तर आपण तिसरा अध्याय संपवून चौथ्या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. परवा अध्ययन वर्गामध्ये बुधवारी आपल्या अध्ययन वर्गामध्ये आपण 12व्या श्लोकापर्यंत पूर्ण केलेलं आहे, जिथे आपण ज्ञानयोगाला सुरुवात केलेली आहे. ज्या कर्मयोगामध्ये मग आपण जसं पहिल्या अध्यायापासून थोडीशी उजळणी करतो, जसं मी म्हटलं हे अध्याय एकमेकांशी गुंफलेले आहेत आणि म्हणूनच या सगळ्या अध्यायांना पुन्हा एकदा जेव्हा आपण उजळणी करतो तेव्हा थोडंसं कुठेतरी प्रत्येक गोष्टीवर एक पुन्हा प्रकाश टाकला जातो आणि त्यानुसार आपण पुढे जायला थोडीशी जास्त मदत होते. आणि म्हणूनच थोडंसं त्या उजळणीसाठी की ज्या पहिल्या अध्यायामध्ये आपण अर्जुन विषाद योग इन डिटेल सगळा व्यवस्थितपणे आपण ज्याचे निरूपण केलंय, ज्याची चर्चा केली आहे, त्याचा एक सारांश म्हणजे अर्जुनाने शस्त्र ठेवून दिलेली आहेत खाली. अर्जुनाला युद्ध करायचं नाहीये आणि त्याच्या पुढे भगवंत दुसऱ्या अध्यायामध्ये त्या प्रत्येकाचं निराकरण, त्याच्या प्रत्येक कारणाचं निराकरण केलं जात आहे आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं देऊन भगवंत त्याचा दृष्टिकोन बदलतायत. कारण अर्जुनाने भगवंतांना गुरु मानलेला आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेय सानिध्यित यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं स्यादि मां त्वां प्रपन्न. मी सुनिश्चित असं काहीच ठरवू शकत नाही आणि म्हणून मला आता काहीच कळत नाहीये, तर तुम्ही माझे गुरु व्हा आणि तुम्ही मला योग्य तो मार्ग दाखवा. अशा प्रकारे जेव्हा विनंती केलेली आहे अर्जुनाने, तेव्हा भगवंतांनी मग ते ज्ञानाला सुरुवात केलेली आहे. भगवंतांनी आधीही सांगण्याचा प्रयत्न केला की तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्तव्य विसरता कामा नये. पण कुठेतरी अर्जुनाला युद्धच करायचं नाही. हो, आपण म्हणतो एखादी व्यक्ती एखादी गोष्ट करण्यासाठी जेव्हा काकू करतात की ती गोष्टच करायची नाहीये. लहान मुलं की अभ्यासाला बसवलं की मग अभ्यास करायचा नाहीये, पण अभ्यासच करायचा नसतो ना. मग काहीतरी कारणं सांगितली जातात. त्यानुसारच आपण हे कुठेतरी खूप म्हणजे मुलांना सांगताना मी याचं उदाहरण देते, परंतु अर्जुनाचं कुठेतरी आत्ता असंच होतंय. कारण कारण अव्यवसायात्मक बुद्धी झालेली आहे. त्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत. आणि म्हणून ते मन असमंजस झालंय. ते विचार सगळे असमंजस झालेत. कारण कुठेतरी आपण काहीतरी चूक करतो आहोत आणि आपण हे युद्धच कशाला करतो आहोत, हे विचार मनात यायला लागले. कारण समोर आपतेष्टांना बघितलं. आपल्याच लोकांशी आपण कसं लढायचं? मन कुठेतरी विषण्ण झालंय. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत, भगवंत प्रत्येक गोष्टीचा दृष्टिकोन बदलतायत. तू जो विचार करतोयस तो तसा नसून असा आहे. आणि म्हणून भगवंत प्रत्येक गोष्टीचा त्याप्रमाणे विचार करून अर्जुनाला ते ज्ञान दिलेलं आहे दुसऱ्या अध्यायात. आणि मग आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी जे बघितलं कामाचा क्रोध, क्रोधाचं रूपांतर, जो काम वासना, कारण आपण या भौतिक जगात आहोत, प्रपंचात आहोत. मनुष्य त्या सगळ्या भौतिक गोष्टींनी आच्छादित आहे. हा आत्मा आहे ना, हा आत्मा अतिशय शुद्ध आहे आणि या आत्म्याचा मूळ गुण हा अध्यात्म आहे. विसरलाय हो मनुष्य. मनुष्याला विस्मरण झालेलं आहे त्याचं. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी भगवंत येऊन सांगू शकणार नाही, तर हे ज्ञान दिलेलं आहे भगवद्गीतेचं आणि म्हणूनच ते प्रत्येकापर्यंत पोहोचावं. ही कृष्ण भावना, हे कृष्ण भावना भावित कर्म हे प्रत्येकापर्यंत करण्याची क्षमता प्रत्येकामध्ये यावी. प्रत्येकाच्या मध्ये ती भावना निर्माण व्हावी. तोच दृष्टिकोन जो प्रभुपादांनी फक्त भारतातच नव्हे तर तू सगळ्या जगामध्ये ह्या भावनेचा प्रसार कर, ही गुरूंची आज्ञा शिरसावन्न ज्यांनी मानली आहे, त्या प्रभुपादांनी तो प्रयत्न केलाय. मग सांगण्याचा प्रयत्न केला त्या हिप्पी लोकांमध्ये राहिले की तुम्ही असे तुम्ही अशा प्रकारे केस वाढवून आणि अशा प्रकारे तुमचा अवतार ठेवू नका आणि तुम्ही त्याने स्वतःला कशा प्रकारे हे करताय. पण प्रभुपादांनी कुठलंही लादलं नाही हो त्यांच्यावरती. त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं अहो मी मी हे सांगतोय तुम्हाला, मी हे तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय, ते तुम्ही ऐकणं हे तुमचं काम आहे आणि म्हणूनच त्या प्रकारे ती भावना पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु अशा प्रकारे ती भावना प्रत्येकात पोहोचवली की त्या व्यक्तीचा कुठलाही प्रभाव प्रभुपादांवर पडलेला नाहीये. पण पण पुरेपूर त्या पद्धतीने मग खूप सुंदर पद्धतीने भगवंतांच्या अनेक मग जसं तू पुस्तकं लिही, छाप आणि त्याचं वाचन मग अनेकांना निरनिराळ्या भावनांमधनं सांगायला लागले. खूप सोपं नव्हतं हो ते. खूप कठीण गोष्टींना तोंड द्यायला लागलेलं आहे. अशा दिसताना सगळ्या गोष्टी की असं घडलं, एखादी जादूची काडी फिरवून नाही अशा गोष्टी घडत.
त्यासाठी निश्चित ती कष्ट, ते श्रम आणि तितक्या प्रकारे प्रभुपादांनी स्वतःचं पूर्ण आयुष्य नंतर वेचलं आणि ते सुद्धा कधी हो? वयाच्या 70व्या वर्षानंतर. जिथे मनुष्य अगदी आता मला काहीही करायचं नाही, आता मी अगदी आराम करणार आहे आणि आता सगळ्या गोष्टींचा उपभोग घेणार आहे आणि मग जे काही मनामध्ये विचार सामान्य प्रकारे असतात, त्या वयामध्ये प्रभुपाद. परंतु लहानपणापासून जी कृष्ण भावना जोपासलेली होती, ज्या ज्या परिस्थितीमध्ये प्रभुपाद वाढलेले होते आणि प्रभुपादांनी कधीच आपल्या गुरूंची मग ज्या प्रकारे दीक्षा तर घेतलीच होती, त्यानंतर सगळ्या प्रत्येक गोष्टीचा प्रसार अनेक कीर्तनातून आणि संकीर्तनातून तसेच आपल्या अनेक वक्तव्यांमधनं त्यांनी या गोष्टी पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न केला होता. मग वृंदावनामध्ये राहून नंतर त्यांनी भागवताविषयी लिहिलं आणि त्या गोष्टी सगळ्या आणि नंतर पुढे तेच घेऊन ते अमेरिकेला गेले हो. परंतु काय तुटपुंज्या पैशाने हो 80 किती ₹40 केवळ खिशामध्ये होते. कोणीही नव्हतं तिकडे स्वागत करायला. परंतु सगळं स्क्रॅच पासून सुरू केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा ठिकाणी जिथे महाभारतही माहिती नाहीये, श्रीकृष्ण कोण आहेत ते जाणण्यापासून जिथे तयारी आहे, त्या व्यक्तींनी त्यांनी कारण मग काही प्रभुपादांना म्हणायचे, की आम्ही तुम्हाला फॉलो करतोय. मग प्रभुपाद म्हणायचे, ठीक आहे, हे तुम्ही माझ्याकरता करताय. पण नंतर हळू त्या मार्गावर तर मार्गस्थ होतायत. अशा मार्गाने प्रभुपादांनी लोकांना त्या मार्गावर आणलं आणि कुठेतरी ती भावना आज आपल्याला तेच ज्ञान घ्यायचंय, की काय आहे कर्म आणि कशा प्रकारे कृष्ण भावना आहे, हे आपल्याला निश्चित जाणायचं आहे. आणि म्हणून ज्या कर्मयोगातून आपण मग तिसऱ्या अध्यायामध्ये जाणलं, की विष्णूंसाठी कर्म. मग कर्म यज्ञ आहे हो, यज्ञ. हा यज्ञ विष्णूंसाठी आहे. आणि प्रत्येक गोष्टीचा यज्ञ केल्याशिवाय कुठलंही फळ, मग त्या फळाची अपेक्षा न करता सुद्धा तो यज्ञ, कारण तो विष्णूंसाठी केला जातो. मग तो निष्काम पद्धतीने केला जातो. आणि म्हणून ते अकर्माकडे वाटचाल करत असतं. मग आज आपण कर्म, अकर्म, विकर्म याविषयी बरंच जाणणार आहोत. आणि मग ज्या तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी आपण म्हटलं, की आपल्याला हे प्रश्न प्रॅक्टिकली या आयुष्यात मला बऱ्याच वेळेला तेच, की भगवद्गीता तुम्ही शिकवताय, तुम्ही शिकताय आणि तुम्ही हे ज्ञान देताय. मग हे प्रॅक्टिकली कसं? कारण आपल्या मनात तेच मुख्य प्रश्न असतात. कारण शेवटी आपल्याला कुठेतरी उत्सुकता जाणायची आहे. पण मग आपल्याला ह्याच्यातनं हा मार्ग मिळेल का? आपल्याला याचं उत्तर मिळेल का? त्याचं उत्तर मिळेल का? मनुष्य त्याच्या मागेच असतो. हरकत नाहीये. कारण शेवटी कसं आहे, की आपण सगळ्या या छल, कपट, भांडण, द्वेष, मत्सर आणि या सगळ्याच्या अशा या प्रपंचात, अशा या जगामध्ये, विश्वामध्ये आहोत. काही इलाजच नाही. आपल्याला आपण जसं भगवंतांनी सांगितलंय, कुठेही काहीही सोडून जायचं नाहीये. आपल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या. म्हणून अर्जुनाला सांगितलंय, तू हिमालयात जाऊन जरी तू ध्यानाला बसलास, तरी तू सगळी सिद्धी मिळवलीस असं नाही. तो मिथ्याचारच मला नकोय. म्हणून भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात तिथेच सांगितलंय, की मिथ्याचार नकोय मला. मनाचं काय त्या? मनाचं काय करणार आहात हो? बाह्यपणे किंवा सगळं सोडून देऊन गेलात, तरी पण त्या मनामधले विचार काय? पुन्हा कुठेतरी फॉल होण्याचा, पुन्हा कुठेतरी अ, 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 घसरण्याचा खूप दाट शक्यता असते हो अशा वेळेला. मग पुढे आपल्याला ते युक्त वैराग्य आणि फलगूमध्ये आपल्याला फरक नक्की जाणायचा आहे 5व्या-6व्या अध्यायामध्ये. याचा याचा उल्लेख परत परत येणार आहे. कारण या गोष्टी सगळ्या संलग्न आहेत आणि बऱ्याच अध्यायामध्ये बऱ्याच गोष्टीचा उल्लेख हा वारंवार केला जातो. आणि म्हणून मग अशा गोष्टींना, की मग जे पापी लोक आहेत, त्या पापी लोक आहेत ते पापच करतायत. ते तमोगुणामध्ये आहेत. रजो आणि तमोगुणामधले पाप करतायत. ठीक आहे. पण जे चांगल्या व्यक्ती का त्या पापामध्ये खेचल्या जातायत? का त्याच्यामध्ये ओढल्या जातायत? मनात इच्छा नाहीये तरी का ओढल्या जातायत? कारण कारण ती जी कारण ते जे मन, बुद्धी आणि इंद्रिय जी आहेत ना, त्या त्या सगळ्यावरती ती वासना बसतीये. त्या सगळ्यावरती त्याचा थर बसतोय. कारण मनात इच्छा नाहीये, पण ती इंद्रिय ते बघून, ते मन त्या इंद्रियांच्या कह्यात जातंय आणि ती बुद्धी त्या मनाच्या कह्यात जातीये हो. म्हणून जसं मी आधी उल्लेख केला, की धूर हा अग्नीला आच्छादित करतो. गर्भाला वारेने आच्छादित केलंय. आरशावर धूळ बसतीये सगळी. त्याचप्रमाणे या आत्म्यावरती या सगळ्याचं या त्रिगुणांचं सत्व, रजगुण या सगळ्या प्रभावाखाली आणि या सगळ्या जे काही तुमचे षड्रिपू आहेत सगळे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर
हे सगळे या प्रकृतीमध्ये आहेत आणि म्हणूनच या सगळ्याचा प्रभाव होऊन मनुष्य त्याप्रमाणे वागायला लागला. मग कुठेतरी ती वासना नाही, थोडंसं आपण बघूया, जसं जसं अजामिलाचं झालं हो. तो एक क्षण पुरेसा होता त्याला घसरायला. किती किती उच्च उच्च ब्राह्मण, म्हणजे त्यांनी सगळं त्यांचे ज्ञान, विज्ञान, वेद या सगळ्याचा अभ्यास करून सुद्धा काय झालं? मग ज्याला दुसरी संधी मिळाली, परंतु त्या अजामिलाचा तेवढा एक क्षण सुद्धा त्याला कारणीभूत ठरला. कारण ते दृश्य बघून, एका स्त्रीला पुरुषाच्या आलिंगनात बघून ती जी ओढ निर्माण झाली, ती ओढ काही त्याची संपेना आणि त्याच्यात मग तो बाहेर पडता पडेना. कारण आच्छादलं हो, आच्छादलं लगेच त्याला. बघा, थोडासा थोडासा प्रयत्न करा. म्हणून मी जे सांगते, की श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती हे 4 टप्पे सुरुवातीचे. त्या ज्या अनर्थ निवृत्ती खूप कठीण आहे हो, खूप कठीण आहे. सोपं नाही इतकं या सगळ्या गोष्टींना आपण बोलतोय तितकं आपण खूप बिगिनर्स आहोत हो. आपल्याकडे आत्ता आपण नुसतं कुठेतरी या कृष्ण भावनेला जाणायला लागतो. आणि भगवंतांच्या कृपेने आपण या इस्कॉन मँगलोरच्या कनेक्शनमध्ये येऊन कुठेतरी हा संघ, हा सहवास मिळून आपण कुठेतरी आपल्या वृत्तींमध्ये तो बदल करण्याचा, आणि मी प्रत्येक वेळी तेच सांगते, की भगवद्गीता जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे हो, जगण्याचा. खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. मला असं वाटतं तेच अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग जसं म्हटलं, की ही जी वासना आहे, जसा तो आत्मा आरूढ झालेला आहे त्या रथामध्ये, तो जो रथ दाखवलाय त्याचे 5 घोडे आहेत. काय आहेत ते घोडे? तर नाक आहे, त्वचा आहे, जीभ आहे, अ, अ, डोळे आहेत आणि कान आहे. काय करायचंय आपल्याला? या इंद्रियांनी काय करायचंय? कोण ठरवणार आहे ते? त्या आत्म्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं, तर तो आत्मा हे निश्चितपणे बुद्धी, मन आणि त्या इंद्रियांना काबूत ठेवून ठरवू शकेल. पण जर आत्म्यालाच पूर्णपणे आच्छादित ठेवलं, त्या भौतिक जगतामध्ये त्या सगळ्या प्रभावाखाली ठेवलं, तर काय होणार आहे त्या बुद्धीचं? ती बुद्धी, ती इंद्रिय, ते मन आणि बुद्धी हे घसरायला वेळ लागत नाही. कारण ती इंद्रिय शेवटी त्या मनाच्या कह्यात जातात आणि मन त्या बुद्धीच्या कह्यात जातं. आणि मग मग शक्यच नाही. मग ती बुद्धी पण अ, पूर्णपणे त्या बुद्धीचा नाश होतो आणि मन भरकटतं कुठेतरी. आणि मग अधःपतनाला वेळ लागत नाही. आणि म्हणून तो व्यक्ती अधःपतनाला जातो. पण भगवंतांनी हे हे जे ज्ञान दिलेलं आहे, आध्यात्मिक मार्ग, म्हणूनच मनाचा आत्म्याचा मूळ स्वभाव. आपण 13व्या अध्यायात, खूप सुंदर आहे 13वा अध्याय. आणि त्याच्यामध्ये मला प्रचंड आवडतो तो. कारण इतक्या प्रकारे त्याला वर्णिलेलं आहे आणि इतक्या सुंदर प्रकारे ती तत्व आणि तो सांख्ययोगी 24 तत्वांचं ते खूप सुंदर म्हणजे जी तत्व सांगितलेली आहेत आणि ज्या काही त्या सगळ्या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. आपण जाणार आहोत सखोल त्याच्यामध्ये. आणि म्हणून मग अशा प्रकारे या काम वासनेचा कुठेतरी वध करायचा आहे. तो वध कसा करायचा आहे? तर ज्ञानरूपी बाणाने. त्या अज्ञानरूपी अंधकाराला आणि अशा त्या वासनेचा वध करायचा आहे. आणि म्हणूनच त्याचा वध आपण फक्त ज्ञानाने करू शकतो. फक्त ज्ञानाने. ज्ञानच कुठेतरी त्या अज्ञानाला दूर करू शकतो. आणि मग आपण 4थ्या अध्यायात आलेलो आहे, जिथे ज्ञानयोगाला सुरुवात केली आहे. ज्ञानयोग म्हणजे आपण कुठेतरी इतिहासात गेलो. मग जे आपण त्या दिवशी बघितलं, की सूर्यदेव विवस्वान, की ते सूर्यग्रहाचे मुख्य आहेत. आणि मग त्यांनी मनूला, आणि मनूने हे इक्ष्वाकुला दिलं, जे रघुकुळाचे मूळ आहेत, जे पृथ्वीचे महाराज आहेत. म्हणून मनूपर्यंत जे हे ज्ञान आलं, मनूने जेव्हा इक्ष्वाकुला दिलं, म्हणून ते त्रेतायुग आणि म्हणून ते द्वापारयुग, आधीचं त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, याला तिन्हीला धरलं जातं. म्हणून जसं मी म्हटलं, की जर कलियुग एक्स आहे, तर द्वापारयुग 2x आहे, त्रेतायुग 3x आहे आणि सत्ययुग 4x आहे. म्हणून 4,32,000 वर्ष ही कलियुगाची आहे. 4,32,000 पेक्षा दुप्पट वर्ष ही द्वापार युगाची आहे.
8 लाख. 8 लाखापेक्षा दुप्पट वर्ष हे 4,32,000पेक्षा तिप्पट वर्ष ही त्रेतायुगाची आहे आणि 64 वर्ष ही सत्ययुगाची आहे. सत्ययुग हे विवस्वानांपर्यंत गेलं जेव्हा सगळ्याला धरलं गेलं. परंतु मनूनी जेव्हा इक्ष्वाकुला दिलं तिथपासून धरलं तर फक्त त्रेता, द्वापार आणि कलियुगाची 5,500 वर्ष धरली गेली. आणि म्हणून 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी मनूनी रादर हे मानव जातीपर्यंत हे गीतेचं ज्ञान आहे. पण त्याच्या आधी काय झालं म्हणजे रादर त्याच्या आधी जेव्हा सूर्यदेव विवस्वानांपर्यंत आली ती 120 दशलक्ष वर्षांपूर्वी. कारण त्याच्यामध्ये आधीचाही हे धरलं जातं आणि त्याप्रमाणे ही गीता तितक्या वर्षांपूर्वी भगवंतांनी हे ज्ञान आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये जसं आपण या भगवद्गीतेविषयी जाणतो तसं ते ज्ञान कुठेतरी खंडित झालं, विस्मरण झालं मनुष्याला, जसं मी आधी सांगत होतो आणि त्या दिवशी पण आपण त्याची चर्चा केलेली आहे. म्हणून प्रत्येक वेळी हा ज्ञानाचा उगम होतो असं नाही, परंतु जेव्हा कुठेतरी दिसलंय की धर्माचा ऱ्हास होतोय आणि अधर्माचं वर्चस्व वाढतंय तिथे मात्र जसं आपण आधीच्या या श्लोकांमध्ये यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रकट होत आहेत भगवंत, प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. परंतु त्याच वेळी हे ज्ञान सांगताना भगवंतांनी सांगितलंय की त्याचा ऱ्हास म्हणून हे कुठेतरी खंडित झाल्यावर अर्जुनापर्यंत हे आलं आणि म्हणून ते द्वापार युगात पुन्हा सांगण्याची ती गरज भासलेली आहे भगवंतांना. कारण विस्मरण झालंय हो, अध्यात्माचं हे विस्मरण झालंय मनुष्याला आणि म्हणून मनुष्य कुठेतरी अधःपतनाला जातोय. परंतु हे ज्ञान आवश्यक आहे आणि म्हणून जे आपण अर्जुनाला सांगताना मग अर्जुनाने विचारले प्रश्न, पण अर्जुन कोणासाठी विचारतोय? सामान्यांसाठी विचारतो की मग मी तेव्हा नव्हतो का? पण भगवंतांनी सांगितलंय की भगवंत हे आध्यात्मिक प्रत्यक्ष भगवंत आमच्या आपल्या स्वमुखातून आपल्या मुखकमलातून याचं ज्ञान देत आहे. आणि तेव्हा भगवंत सांगतायत की त्यावेळेला तूही होतास परंतु तुला त्याचं स्मरण नाही, जे भगवंतांना आहे. भगवंत हे आध्यात्मिक आहेत, अद्वैत आहेत, त्यांचा शरीर आणि आत्मा वेगळा नाही, एकच आहे. आणि भगवंत हे प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपात म्हणून ज्यावेळेला वसुदेव आणि देवकीला त्यांनी दर्शन दिलेलं आहे, वसुदेवाच्या विनंतीवरून मग ज्या परमात्मा रूपात मध्ये दर्शन दिलेलं आहे त्यानंतर त्यांनी वसुदेवाच्या विनंतीनुसार त्यांनी तो बाल कृष्णाचा असा जन्म घेतलेला आहे, त्यांच्या पोटी जन्म घेतलेला आहे. आपल्याला आहे हो, तुम्हा आम्हाला आहे का पालकांची निवड करण्याची तेवढी पात्रता आहे आपली? नाही. अहो आणि आपण विस्मरण म्हणजे काय हो, काल आपण यावेळेला काय करतो ते आपल्याला मारामारी हो, ते आठवण्याची मारामारी. तिथे आपण कुठे विचार करणारे आणि किती कित्येक वर्षांपूर्वी आणि खूप खूप कठीण आहे या गोष्टी आणि म्हणूनच जे भगवंतांना मात्र अशक्य नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आपण हा भौतिक आणि आध्यात्मिक जीवांचा हा आत्मा आणि परमात्म्याचा फरक जाणला. हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, परंतु देव नाही, परमात्मा नाही. जे भगवंतांचे गुण आहेत, जे भगवंत आध्यात्मिकरित्या दाखवत आहेत, भगवंत अतीत आहे त्या गुणांच्या सगळ्या या त्रिगुणांचा प्रभाव नाही, जे आजही आपण जाणणार आहोत काही श्लोकांमधनं पुढे. सगळ्याची निर्मिती केली आहे हो, परंतु या सगळ्यापासून अलिप्त आहे आणि तेच आपण या श्लोकात जाणणार आहोत. 13व्या श्लोकापासून सुरुवात करूया. हरे कृष्ण. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. संजना माताजी वाचणार. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरी मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी वर्णशंकर नाहीत,
की जी जी कुठेतरी अयोग्य आणि कुठेतरी म्हणतो ना, की बेछूट अशा कुठल्याही अ, अ, लोकसंख्येला कारणीभूत नसावी. त्याप्रकारे ही चातुर्वर्ण्य भगवंतांनी ही चातुर्वर्ण्य म्हणजे गुणकर्मानुसार, ना कुठल्या जन्मानुसार, ना कुठल्या धर्मानुसार. परंतु प्रत्यक्ष भगवंतांनी ज्यांच्यापासून सगळ्याचा उगम होतो आहे, जे बीज देणारे पिता आहेत आणि त्यांच्यामध्येच पुन्हा प्रलय होतोय आणि पुन्हा निर्मिती होतीये, त्यांच्यामध्येच सगळं सामावलं जातंय हो. आणि म्हणून भगवंतांनी या वर्ण संस्थेचा एक निर्माण केलेली आहे आणि त्यामध्ये भगवंतांनी त्या कर्मानुसार भगवंतांनी ती निर्मिती केलेली आहे आणि मग जसे गुण असतील त्याप्रमाणे ती व्यक्ती कर्म करत असते. मग बुद्धी ज्यांच्यामध्ये बुद्धिमान लोकांना भगवंतांनी ब्राह्मण अशा वर्गामध्ये टाकले. त्या वर्गाला पारिभाषिक शब्दामध्ये ब्राह्मण म्हणतात, जे बुद्धिमान वर्गामध्ये मोडतात. त्यानंतर जे राज्य करण्यामध्ये कुठेतरी आपण काय म्हणतो ना, की प्रशासकीय म्हणजे कुठेतरी रुलिंग पार्टी असते. अशा राज्य करणाऱ्या त्या वर्गाला पारिभाषिक गोष्टीमध्ये क्षत्रिय म्हटलं जातं. मग ते कशामध्ये असतात? तर ते रजोगुणामध्ये असतात. आणि त्याच्यानंतर जे वैश्य आहेत, जे वैश्यवाणी, की जे व्यापारामध्ये असतात, जे जे व्यवसाय करतात, या सगळ्यापासून जी आपली उपजीविका करण्याचा प्रयत्न करतात, या वैश्य लोकांना रजो आणि तमोगुणात म्हटलंय. त्यांच्यामध्ये त्याचं मिश्र आपल्याला दिसून येतं. आणि मग शूद्र लोकांमध्ये तमोगुणामध्ये ते सगळं कर्म करत असतात. आणि या सगळ्या व्यवस्थेची निर्मिती भगवंतांनी या कर्मानुसार केलेली आहे. आणि गुणकर्मानुसार मग आपल्याला याविषयीचं ज्ञान 18व्या अध्यायातही अजून थोडंसं सखोलरित्या जाणलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हे 1-2 वाक्य मी फक्त वाचू इच्छिन, की भगवंतांनी सांगितलेलं आहे, की भगवान श्रीकृष्णांनी जरी समाज व्यवस्थेच्या 4 वर्णांची निर्मिती केली असली, तरी ते यापैकी कोणत्याही वर्णामध्ये नाही. पुन्हा भौतिक आणि आध्यात्मिक या गोष्टीमध्ये फरक जाणार. की भगवंतांनी सगळ्याची निर्मिती केलेली या जीवाला त्यांनी प्रकृतीला या प्रकृतीमध्ये असणाऱ्या जीवाच्या वर्गाची अशी विभागणी केलेली आहे. पण भगवंत त्या प्रकृतीचा भाग नाही, त्या वर्गाचा किंवा कुठल्याही गोष्टीचा भगवंतांवर याच्यावर परिणाम नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत इथे, की बद्ध जीवांच्या एका वर्गाने बनवलेल्या मानव समाजातील बद्ध जीवाप्रमाणे भगवान श्रीकृष्ण नाहीत. मानवी समाज हा इतर पशु समाजाप्रमाणेच आहे. फक्त थोड्या बुद्धिमत्तेने आपल्याला वेगळं केलेलं आहे हो. आणि त्याच्यामध्येच भगवंत सांगतायत, की उपयुक्त वर्णाची निर्मिती ही भगवंतांनी कारण कारण या मानवी समाजाला, या मानवाला बुद्धिमत्तेने कुठेतरी थोडं इंटेलिजन्स वेगळा असल्यामुळे त्याला उन्नती करण्यासाठी, त्याची प्रगती साधण्यासाठी या गोष्टींची विभागणी केलेली आहे. आणि त्याच्या विविध गुणांना अनुसरून असणाऱ्या अशा जीवनाच्या लक्षणांचं वर्णन मग आपण 18व्या अध्यायातही याचं वर्णन अजून ऐकणार आहोत, की कशाप्रकारे त्यांनी त्या गुणांना आणि कशाप्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे त्या गुणांचं. हे थोडंसं 14व्या अध्यायात तर आपण जाणणार आहोत, जे सत्व, रज आणि तमो गुणांच्या विभागणीनुसार. परंतु इथे गुण आणि कर्मानुसार त्याची विभागणी. मग गुण आपल्याला त्याच्यामध्ये पण दिसतील, जे 3 गुणांची विभागणी आहे. पण 18व्या अध्यायात त्याचा संलग्नता अजून आपण सखोलमध्ये जाणू शकतो. जरी ते अ, अ, सार आहे, तरी पण त्याच्यामध्ये थोडं जास्त स्वरूपात अजून दिलेलं आहे. आणि जरी गुणांनी ब्राह्मण असलेल्या व्यक्तीला ब्रह्म किंवा परमसत्याबद्दल ज्ञान असणे आवश्यक आहे, तरी त्याच्यापैकी बरेच जण भगवान श्रीकृष्णांच्या केवळ निर्विशेष ब्रह्मज्योतीचाच आश्रय घेतात. पण जो ब्राह्मणाच्या मर्यादित ज्ञानापलीकडे जातो आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचं ज्ञान प्राप्त करतो, तो कृष्ण भावना भावित मनुष्य किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर तो वैष्णव बनतो. आणि मग तो श्रीकृष्णाप्रमाणेच या सगळ्या गुणांच्या अतीत असतो, जे नारद मुनींचं उदाहरण दिलेलं आहे. की गुणातीत होणं म्हणजे काय? की सत्व, रज आणि तम या गुणांच्याही पलीकडे भगवंत आध्यात्मिक आहेत. भगवंत या पलीकडेच आहेत. ते गुणातीत आहेत. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित कर्म करणारी व्यक्ती ही एक वैष्णव बनते आणि ती गुणातीत ईश्वराप्रमाणेच ती त्याप्रमाणे स्वतःला बनवू शकते. परंतु इतर व्यक्ती ज्या भौतिक गोष्टीमध्ये आहेत, मग आपल्याला तो फरक पुढे जाऊनही काही श्लोकांमधनं जाणायचा आहे.
परंतु जे निर्विशेष ब्रह्मज्योतीला जाणतायत ते फक्त त्या परब्रह्मामध्ये विलीन होण्याचा कुठेतरी प्रयत्न करतात. त्या भौतिक जगतापासून कुठेतरी फक्त त्यागरूपी भावना आणण्याचा प्रयत्न करतात. ते त्या गोष्टीपाशीच थांबतात. परंतु ज्ञानी लोक आणि पुढेही जाऊन त्याविषयी जाणून जेव्हा ती व्यक्ती कृष्ण भावना भावित कर्म करते, ती व्यक्ती कृष्णाच्या संतुष्टीसाठी कर्म करते, तेव्हा ते कर्म हे यज्ञ ठरतो, तो विष्णूंना अर्पण केला जातो. आणि हे त्यागरूपी चक्र कारण कृष्ण भावना की कृष्णालाच सर्व कृष्णाचं कृष्णाला अर्पण करणे ही जी भावना आहे, ही कृष्ण भावना जो या कृष्ण भावनेत कर्म करतो तो अकर्म करतो आणि तोच वैष्णव बनतो, तो गुणातीत बनू शकतो. अशा प्रकारे आपण चातुर्वर्णाची जी विभागणी जाणलेली आहे. नमाम कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति माम योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की जसं भगवंतांनी सांगितलं, जो माझा जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणतोय, जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की जो तत्व बघा, तत्वरूपी हे जे ज्ञान घेतलं जातंय, जो कोणी या जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणू शकतो, की भगवंत हे अजन्म आहेत आणि भगवंत हे सर्व कर्मांपासून कुठेतरी स्वतःला अलिप्त ठेवलेलं आहे. सगळ्याची निर्मिती केलेली आहे. ही योगमाया ही भगवंतांची आणि ही अ, अ, कुठल्याही प्रकारचे भोग म्हणजे ही सगळी अ, अ, खोटी माया जी आहे, ती माया सुद्धा भगवंतांनीच निर्माण केलेली आहे. आणि म्हणून याची सगळ्याची निर्मिती, की आध्यात्मिक जगही भगवंतांची निर्मिती आहे, भौतिक जगही परा-अपरा जे आपण 7व्या अध्यायामध्ये मग भगवंतांच्या शक्ती जाणणार आहोत. या सगळ्या शक्तींमध्ये ही सगळी माया, मग ही जी आपण ज्या मोहमाया, सॉरी तो शब्द माझ्या तोंडात येईना, योगमाया आणि मोहमाया ज्या भौतिक प्रकृतीतली ही जी मोहमाया आहे, त्या मोहमायेचं जे बंधन आहे, ते बंधन भगवंतांवर नाही हो, कारण भगवंत सगळं कर्म करतायत. पण भगवंतांना कुठल्याही कर्मफळाची मी या नंदांच्या गायींचं रक्षण केलं म्हणून मला यापासून काही मिळणार आहे किंवा मी इतक्या असुरांचा वध केलेला आहे, मी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचं स्वतःच्या उदाहरणाने भगवंतांनी सांगून भगवंत सांगतायत या सगळ्यापासून मला कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा नाही. आणि हे जो सत्य जाणतो, बघा तुम्ही जाणाल, अहो जो परब्रह्म आहे, जो परमात्मा आहे, जो परमतत्व आहे, जो कारणांचं कारण, सगळ्या कारणांचं कारण जे परम कारण आहे, काय कमी आहे हो त्यांच्याकडे षड ऐश्वर्यांनी जे नटलेले आहेत. त्यांना काय कर्म करण्याची एक त्यांनी आज्ञा दिली, तर सगळ्या देवी-देवता त्यांच्या आज्ञेवरून या सगळ्या भौतिक जगतामध्ये सगळ्या गरजा पुरवतायत हो. त्यांनी वरुण राजाला सांगितलं, की सगळीकडे हाहाकार माजवा आणि सगळ्या भौतिक जगताची तिकडे निर्मिती नाही, सगळा प्रलय होऊन त्याची प्रलय होऊ दे आणि सगळ्याची काय म्हणतो ना आपण अ, सगळं संपून विश्वाची निर्मिती आणि प्रलय जसं भगवंतांच्या हातात भगवंतांनी सांगितलं, त्यांच्या आज्ञेवरून हे कोणीही करू शकतं. पण पण काय? पण भगवंत हे भक्त वत्सल आहेत हो. कारण भगवंतांना भक्तांचं प्रेम आहे भगवंतांवर आणि तितकंच भगवंतांचंही त्या भक्तांवर प्रेम आहे. आणि म्हणून त्या वसुदेव आणि देवकीच्या पोटी जन्म घेण्याची हे भगवंतांनी ठरवून केलेलं आहे हो. आपले पालक निवडून त्यांनी ही गोष्ट केली. तुम्हा आम्हाला नाहीये असली मुभा हो. हे सगळं भगवंतांनी केलेलं आहे. परंतु भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत. त्या प्रकृतीच्या तिन्ही गुणांपासून कुठल्याही प्रकारच्या बंधनात ते अडकलेले नाहीयेत आणि म्हणून ज्यांनी कर्मफळाची अपेक्षा केली नाहीये, त्या कर्मबंधनातही ते अडकत नाही. जो हे सत्य जाणतो, जो हे रहस्य जाणतो, तोही भगवंतांनुसारच कर्म करून कर्मफळाच्या कर्मबंधनांमध्ये अडकत नाही आणि मग तो कर्मफलांनी बद्ध होत नाही. आणि म्हणून वेदांमध्ये हे सांगण्यात आलंय, वेद स्मृतीमध्ये याचा उल्लेख केलेला आहे.
निमित्तमात्रमेवासौ सृजानां सर्गकर्मणि प्रधानकारिणी भूता यतो वै सृज्य शक्तयः. भौतिक सृष्टीमध्ये भगवंत हेच परम कारण आहेत. निमित्त मात्र कारण म्हणजे ही भौतिक प्रकृती आहे, ज्याद्वारे प्रकट विश्व दृष्टिगोचर झाले आहे. सृष्ट प्राणी मात्र विविध प्रकारचे आहेत. उदाहरणार्थ देवता, मनुष्य प्राणी आणि निम्न स्तरावरील पशु इत्यादी सर्व आपल्या गतकाळातील बऱ्या वाईट कर्मफलांच्या अधीन आहेत. अशा कार्यांसाठी भगवंत केवळ योग्य त्या सुविधा आणि प्रकृतीच्या गुणांचं नियम उपलब्ध करून देतात. पण भगवंत त्यांच्या भूतकाळातील किंवा वर्तमान काळातील कर्मांना जबाबदार नसतात. मालक एखादा आहे, त्या मालकाने त्या नोकरांना त्यांची त्यांची कर्म नेमून दिलेली आहेत. त्यांनी त्यांचं कर्म योग्य केलं नाही, तो मालक जबाबदार नाही त्याला. ते त्यांच्या कर्मानी ते त्यांनी केलेलं आहे. त्यांचं कर्म जसं ते करतायत तसं ते भोगतायत. त्याचप्रमाणे हे आहे. आणि म्हणूनच जो कोणी आपली कर्म योग्य प्रकारे करू इच्छित नाहीये, ज्याला ती योग्य प्रकारे जमत नाहीये, त्या जाणायचाही प्रयत्न करत नाहीये, हे देवता, मनुष्य प्राणी, निम्न स्तरावरील पशु, मग देवी देवता जे भगवंतांचे ऍडमिनिस्ट्रेटर आहेत, ते नक्कीच भगवंतांच्या खूप निकट आहेत. भगवंतांचे अंश आहेत ते. परंतु जो मनुष्य प्राणी जो आहे, जो जीव आहे, तो जीव जो भगवंतांचा अंश आहे, जो परमात्मा, जो आत्मा प्रत्येक परमात्म्यामध्ये निवास करतो आहे, त्या आत्म्याचं, त्या मनुष्याचं तो या प्रकृतीमध्ये इतका बद्ध झालेला आहे की त्याला त्या आध्यात्मिक गोष्टीचा पूर्ण विस्मरण झालेला आहे. आणि म्हणून तो स्वतःला फक्त त्या इंद्रिय विषयांच्या उपभोगांमध्ये कुठेतरी गुरफटतो आहे. पण भगवंत सांगताहेत की जो भगवंतांचे दिव्य स्वरूप जाणत नाही आणि विचार करतो की सामान्य मनुष्यांप्रमाणेच भगवंतांचे कर्म ही सकाम कर्मच आहे, तो निश्चितपणे स्वतःच कर्मफलांमध्ये गुंतून पडतो. पण जो परमसत्याला जाणतो तो कृष्ण भावनेत स्थिर झालेला मुक्त जीव होय. सकाम कर्म आणि अकर्म, सकाम कर्मामध्ये जो अडकलाय, जो इंद्रिय उपभोगामध्ये अडकलाय, मला हे हवंय म्हणून मी हे करतोय, म्हणून हा यज्ञ करतोय, म्हणून ही पूजा करतो आहे, तिथेच तो मी आहे हो. अजून त्या मीला त्या यज्ञात टाकलंच नाहीये, ती आहुती अजून दिलीच नाहीये. ती अहंकार, तो खोटा अहंकार वेगळ्या स्वरूपामध्ये येतोय, कारण मी हे केलंय, मी ते केलंय, पण मला हवंय. यज्ञ करतोय, पुण्यकर्म करतोय, पण तो मी नाही गेलाय हो अजून. पण जो परम सत्याला जाणतोय तो कृष्ण भावनेत स्थिर होतो. तो या कर्मबंधनातून निश्चितच मुक्त होऊ शकतो, कारण तो त्याचं प्रत्येक कर्म कृष्ण भावनेमध्ये करतो. आणि म्हणूनच जो या परम सत्याला, ज्यांनी भगवान, मी आधीच त्या दिवशी सांगितलं की श्रद्धा आहे तिथे भक्ती आहे. कारण भक्तीचा पहिला मार्गच श्रद्धा आहे, पहिला टप्पाच श्रद्धा आहे. जो परमात्म्याला जाणू इच्छित नाही, जो परमसत्याला, जो भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाही किंवा त्याच्यावर मानत नाहीये, त्याला कठीण आहे हो या गोष्टी सगळ्या. मग त्याच्यामध्ये पण आपण निर्विशेषवादी आणि मायावादी या लोकांना वेगळ्या प्रकारे जाणतो. मग जे निर्विशेषवादी आहेत त्यांना कुठेतरी त्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचंय, मग त्यांना वेगळ्या स्वरूपात जाणलं जातं. पण जे मायावादी लोक आहेत, ते मायावादी लोक मात्र आपण म्हणतो ते भगवंतांना शरण जाऊ शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये ती ती कुठलाही तुम्हाला स्पार्कच दिसत नाही कुठे की ते अस्तित्वाला मानतायत भगवंतांच्या. आणि मग आपण 7व्या अध्यायात जाणतो की जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही, जे नराधम आहेत, जे असुर आहेत, जे मूर्ख आहेत, जे राक्षस आहेत, ते भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही, कारण ते तमोगुणामध्ये असतात पूर्णपणे. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी माझ्या दिव्य स्वरूपाला जाणून त्याप्रमाणे कर्म केले, म्हणून तू सुद्धा त्यांच्या पदचिन्हाचे अनुसरण करून
आपले कर्म केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी तात्पर्य वाचा. हरे कृष्ण. हो माताजी, हो माताजी, वाचा. हो माताजी. तात्पर्य. हरे कृष्ण. तात्पर्य. मनुष्याचे दोन वर्ग आहेत. त्यापैकी काही जणांचे अंतःकरण विषयाने पूर्णपणे भरलेले असते आणि काही जण विषयेच्छेपासून मुक्त झालेले असतात. कृष्ण भावना या दोन्ही प्रकारच्या लोकांना सारखीच हितकारक असते. ज्यांचे हृदय दूषित गोष्टींनी पूर्णपणे भरले आहे ते भक्तिपूर्ण सेवेच्या नियामक तत्वांचे पालन करून क्रमक्रमाने शुद्धीकरण होण्यासाठी कृष्ण भावनेचा अंगीकार करू शकतात. ज्यांचे हृदय पूर्वीच अशुद्धीपासून निर्मळ झाले आहे ते त्याच कृष्ण भावनेमध्ये कर्म करू शकतात, जेणेकरून इतर लोक त्यांच्या आदर्श कृतीचे अनुसरण करतील व त्याप्रमाणे आपले हित साधू शकते. मूर्ख व्यक्ती किंवा कृष्ण भावनेतील नवसाधकांना अनेकदा कृष्ण भावनेच्या ज्ञानाशिवायच कर्मातून निवृत्त होण्याची इच्छा असते. अर्जुनाच्या रणांगणावरील युद्ध कर्मातून निवृत्त होण्याच्या इच्छेला भगवंतांनी मान्यता दिली नाही. मनुष्य केवळ कसे करावे हे जाणणे आवश्यक आहे. कृष्ण भावना युक्त कर्मातून निवृत्त होऊन कृष्ण भावनेचा देखावा करीत बसणे हे महत्वपूर्ण नाही. त्यापेक्षा कृष्ण प्रीत्यर्थ कर्म करीत राहणे हेच महत्वपूर्ण आहे. या ठिकाणी अर्जुनाला सल्ला देण्यात आला आहे की यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव विवस्वानासारख्या भगवंतांच्या पूर्व शिष्यांनी ज्याप्रमाणे आचरण केले त्याचप्रमाणे त्यांच्या पदचिन्हांना अनुसरून अर्जुनाने कृष्ण भावनाभावित कर्म करावे. भगवंत आपल्या सर्व पूर्व कर्मांना जाणतात. तसेच पूर्वी ज्या लोकांनी कृष्ण भावनाभावित होऊन कर्म केले त्यांचे कर्मही ते जाणतात. म्हणून ते सूर्यदेवाच्या कर्माचे अनुसरण करण्याची शिफारस करतात. सूर्यदेवाने कर्म करण्याची ही कला भगवंतांकडून लाखो वर्षापूर्वीच अवगत केली. भगवान श्रीकृष्णांच्या अशा सर्व शिष्यांना या ठिकाणी पूर्वकाळातील मुक्त व्यक्ती असे म्हटले आहे, कारण ते श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कर्माचे पालन करण्यात मग्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत इथे की जसं ज्ञान भगवंतांनी आधी विवस्वानांना दिलेलं, ज्या सूर्यदेव विवस्वानांनी की ज्यांनी हे कर्म करताना हे कृष्ण भावना भावितच कर्म केलं. जसं भगवंतांनी आधीच्याही अध्यायांमध्ये की हे सगळं ज्ञान घ्यायचंय हे एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून, मग त्या आध्यात्मिक गुरूंकडून की ज्यांना याची प्रचिती आलेली आहे, ज्यांना दृष्टांत मिळालेले आहेत त्यांच्याकडून हे ज्ञान घेणं किती महत्वाचं आहे. आणि म्हणून मग टप्प्याटप्प्याने का होईना, जसं आपण भक्तियोगामध्ये जाणणार आहोत की भगवंतांनी सगळ्याच भक्तांचा स्वीकार केलेला आहे. जे भक्तीच्या मार्गावर आहेत त्या सगळ्यांचा, रादर भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय. जे ब्रह्म परमात्मा आणि भगवान मग ज्या ब्रह्मरूपाला सुद्धा जाणतायत, परंतु कुठेतरी त्यांच्या श्रद्धेचा अजून तो स्तर कमी आहे, तरीही तरीही ते टप्प्याटप्प्याने निश्चितच कुठेतरी त्या तत्वांचं पालन करतात. मग कुठेतरी आपण पुढे जाऊन साधना भक्ती बघणार आहोत की जे कुठेतरी नियम तत्वांचं पालन करून त्या गोष्टींना आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. मग आपण शुद्ध भक्ती आणि अजून टप्पे बघणार आहोत भक्ती योगामध्ये निरनिराळ्या प्रकारचे. आणि हेच सांगताना भगवंत म्हणतायत की जे अशुद्ध विचारांपासून पूर्णपणे निर्मळ आहेत आणि ज्यांच्या मनाला त्यांनी नियंत्रित केलेलं आहे, जे इंद्रिय विषयोपभोगाच्या कुठल्याही अधीन होत नाहीयेत, अशा लोकांनी मात्र निश्चितच ते कृष्ण भावना भावित कृत्य करतात आणि ते अनुसरण करतात. ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतात. तेच अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलंय. पण मूर्ख लोक काय करतात? त्यांना कुठेतरी त्याच्यापासून निवृत्त व्हायचं असतं. त्या कर्मातून, त्या ज्ञानाशिवायच कर्मातून निवृत्त व्हायचं असतं. म्हणूनच भगवंत सांगतायत की नुसता हिमालयात जाऊन संन्यास करायला घेतलायस आणि तिथे जाऊन तू ध्यान करायला बसलायस म्हणून तुला सगळ्या सिद्धी मिळाल्यात नाही. तिथे कुठेतरी पुन्हा घसरण निश्चितच. ज्या विश्वामित्रांचं की ज्यांनी ब्रह्मावरती ब्रह्म मग त्यांनी त्या स्वरूपावरती आणि त्याच्या त्या तत्वावरती कुठेतरी ध्यान लावण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे कृष्ण मिसिंग होता हो. ते सगळं स्वतःच्या कुठेतरी हे मला मिळवायचंय या गोष्टींनी होतं आणि म्हणूनच मग तिथे कुठेतरी घसरण झालेली आहे. जे मेनकेच्या त्या कामरूपी या गोष्टींना बळी पडलेले आहेत. मग अनेक वेळेला आपण विश्वामित्रांची घसरण बघतो, कारण कुठेतरी तिथे कृष्ण भावना मिसिंग होती हो. आणि म्हणूनच मनुष्याने केवळ कर्म कसे, या कर्मयोगाच्या की कर्म कर, अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय कर्मापासून तुला पर्याय नाही. तू
निष्ठेने, दृढ निश्चयाने उठ. मग अनेक कारणं भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितली, की तू दृढ निश्चयाने उठ. तू असं केलंस तरी असं होणार आहे, असं केलंस की तू जिंकलास तर तुला राज्य करायचंय, तू जरी मरण पावलास तरी तुला स्वर्ग सुख मिळणार आहे. मग याच्यामध्ये तुला काहीच नुकसान नाहीये. परंतु तो कर्मकांडापासून सुद्धा, त्या कर्मकांडापासून भगवंतांनी त्याला कर्मयोगापर्यंत नेलंय. कर्मयोग जिथे तो भगवंतांशी जोडला जातोय, भगवंतांशी जिथे संपर्कित, जे कृष्ण भावना भावित कर, तू जे युद्ध करतोयस ते मला अर्पण कर. आणि म्हणूनच कृष्णा प्रित्यर्थ, कृष्ण भावनेचा देखावा, मिथ्याचार नकोय भगवंतांना. मुख में राम बगल में छुरी असं असतं. मग ते तोंडात नामस्मरण करतायत पण बगल में छुरी, कारण की कुठेतरी काहीतरी भावना. हे तर खूप पुढची स्टेप झाली, जे वेगळ्या ह्याच्यात असतात. परंतु सांगण्याचा मतितार्थ हाच आहे, की तो देखावा नकोय, तो मिथ्याचार भगवंतांना नकोय. म्हणून कृष्णा प्रित्यर्थ कर्म करत राहणे हे अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि तेच युक्त वैराग्य आहे. कशाचा कशाला सोडताय? आपलं काय आहे हो? 5व्या अध्यायात भगवंतांनी पुढे जाऊन तेच सांगितलं. कर्म संन्यास, पण तो संन्यास घ्यायचा आहे तो तरी कशाचा घ्यायचा आहे? आपलं काय आहे म्हणून आपण संन्यास घेतोय. आणि म्हणून कर्म करत राहा. कर्म करीत राहणं, ते श्रीकृष्ण प्रित्यर्थ करीत राहणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांच्या अशा सर्व शिष्यांना या ठिकाणी पूर्वकालातील मुक्त व्यक्ती, ज्या सूर्योदय विवस्वानांपासून भगवंतांनी ज्यांचा उल्लेख केलेला आहे, त्या कृष्ण भावनेमध्ये ज्यांनी ते कर्म केलेलं आहे, ते या सगळ्यापासून मुक्त, मग ते मुक्त जीव आहेत. आणि म्हणूनच श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कर्मांचं पालन करण्यात ते मग्न होते. किमकं किम कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्म काय आणि अकर्म काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो, जे जाणल्यावर तू सर्व अशुभातून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचा श्लोक पण मी वाचते, तो पण त्याच्याशीच निगडित आहे. कर्मणो ह्यपि बोधव्यम, बोधव्यम च विकर्मणः, अकर्मणश्च बोधव्यम, गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणून हे दोन्ही श्लोक साधारण आपल्याला कर्म, विकर्म आणि अकर्म. मग आपण जे कर्म म्हटलं, मग या कर्माला आपण जाणताना बघा, याच्या सुरुवातीलाच थोडं म्हटलंय, भौतिक बंधनातून मुक्त होण्याबद्दल जर मनुष्य गंभीर असेल, तर त्याने कर्म, अकर्म आणि विकर्म यातला भेद जाणला पाहिजे. मनुष्याने कर्म, त्यापासून निर्माण होणारे कर्मफल आणि विकर्म यांचे स्वतः पृथक्करण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण हा एक अत्यंत गहन विषय आहे. कृष्ण भावना आणि त्यानुसार केले जाणारे कर्म जाणण्यासाठी त्याने स्वतः व भगवंत यातील संबंधांविषयीचं ज्ञान प्राप्त करणे आवश्यक आहे. ज्याला या संबंधांचं पूर्ण ज्ञान होते, तो जाणतो की प्रत्येक जीव हा भगवंतांचा शाश्वत सेवक आहे. आणि म्हणून जीवाने कृष्ण भावनेमध्ये कर्म करणे अत्यावश्यक आहे. संपूर्ण भगवद्गीता याच उद्देशाकडे निर्देश करते. या कृष्ण भावनेच्या विरुद्ध असणारा इतर कोणताही सिद्धांत व त्यानुसार केले जाणारे कर्म म्हणजे विकर्म किंवा निषिद्ध कर्म होय. हे सर्व जाणून घेण्यासाठी कृष्ण भावनेतील अधिकृत व्यक्तींच्या सत्संगाने त्यांच्याकडून रहस्य जाणून घेतले पाहिजे. असे करणे म्हणजे प्रत्यक्ष साक्षात भगवंतांकडून ज्ञानप्राप्ती केल्याप्रमाणे आहे. नाहीतर अत्यंत बुद्धिमान व्यक्तीही गोंधळून जातील. म्हणून कर्म काय आहे, अकर्म काय आहे आणि विकर्म काय आहे. सकाम कर्म, कर्म केलं जातंय सगळं, परंतु कुठेतरी त्याची फळं उपभोगली जाण्याची इच्छा मनामध्ये आहे. आणि म्हणून तो फरक जाणून घेऊन कृष्ण भावना काय आहे, आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत, आपला भगवंतांशी काय संबंध आहे, या गोष्टींचं ज्ञान एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून जाणून घेणं हे अत्यावश्यक आहे. तरच मनुष्य त्याप्रमाणे स्वतःला
आचरणात स्वतःला त्याप्रमाणे तो केंद्रित करू शकतो, की कशा प्रकारचं कर्म केल्याने मी या कर्मबंधनातून मुक्त होणार आहे. तर ते फक्त कृष्ण भावना भावित कर्म असू शकतं, जे जे अकर्म आहे, जे अकर्मच म्हणून जाणलं जातं. पण त्याच्या विरुद्ध जो शास्त्राच्या विरुद्ध जाऊन, नियमाच्या विरुद्ध नो पार्किंग मध्येच पार्किंग करतोय, हॉर्न नको म्हटलंय तिथेच हॉर्न वाजवतोय, का शास्त्रांच्या नियमाच्या विरुद्ध जाऊन जो कर्म करतो आहे, तो विकर्म करतो आहे. मग तामसी वृत्ती ही सगळी विकर्मात आहे. स्वतःच्याच कर्मांची फळं स्वतःच भोगताय. काय केलंय त्याचा परिणामच भोगला जातोय, कारण ती विकर्म केली गेलेली आहे. आणि म्हणून या सगळ्याचं ज्ञान घेणं किती आवश्यक आहे, यातला फरक जाणणं किती आवश्यक आहे, हे जाणून घ्या. आणि नाही तर जर नाही जाणला तर अत्यंत विद्वान, बुद्धिमान लोकही गोंधळून जातात हो, की काय कर्म करतोय आणि कशा प्रकारे कर्म केलं पाहिजे. कर्मण्यकर्मयः पश्येद कर्मणि च कर्मयः सबुद्धिमान् मनुष्येषु सयुक्तः कृत्स्न कर्मयुक्त स स सयुक्तः कृत्स्न कर्मकृत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. आणि जरी तो सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी तो दिव्य स्तरावर स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ठीक आहे, आपण तो श्लोक घेऊया. आणि म्हणून आधीच्या श्लोकांशी पुन्हा ते निगडीत आहे, की बुद्धिमान मनुष्य गोंधळून कधी जाईल, जेव्हा त्यांनी फरक जाणला नाही तर. पण जो आपल्या कर्मामध्येच अकर्म बघतोय, कारण ते कर्म करताना त्याला कुठलंही बंधन वाटत नाहीये, तो ते कर्मच भगवंतांसाठी करतोय. आणि जो अकर्मात आपलं बघतो आहे, अकर्म करतानाच भगवंतांना अर्पण करणं हेच आपलं काम आहे, आपण हीच सेवा करतोय, हे जेव्हा तो जाणतो, तेव्हा तो निश्चितच पूर्णपणे त्यांनी स्वतःला पूर्णपणे कृष्ण भावनेत समर्पित केलेला असतं आणि तोच बुद्धिमान मनुष्य असतो. मग तो सगळ्या प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी तो दिव्य स्तरावर आहे. मग तो सगळी कर्म करू शकतो, कारण तो कर्मातच अकर्म करतोय हो. तिथे कुठेच इंद्रिय तृप्तीची इच्छा नाहीये. जे कृष्णाचं आहे तेच मी कृष्णाला अर्पण करतो आहे. सर्वम कृष्णार्पणम, कृष्णाचं आहे ते सगळं कृष्णालाच वाहिलं जातं, अर्पण केलं जातं. ही भावना ही भावना मनामध्ये जोपासून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते अकर्मच ठरतं. यस्य सर्वे समारंभः कामसङ्कल्पवर्जितः ज्ञानग्नि दग्धकर्माणं तमाहु पंडितं बुधाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याचे प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छे विरहित आहे तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफल अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झाले आहे. हरे कृष्ण. तात्पर्य वाचन माताजी. हरे कृष्ण. हो माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: केवळ ज्ञानी व्यक्तीच कृष्ण भावनाभावित मनुष्याची कर्मे जाणू शकतो. कृष्ण भावनाभावित मनुष्य हा सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या कामनांनी रहित असल्यामुळे असे जाणले पाहिजे की आपण भगवंतांचे नित्यदास आहोत. या आपल्या स्वरूप परिस्थितीच्या पूर्ण ज्ञानाद्वारे त्याने आपले कर्मफल जाळून भस्म केले आहे. ज्याने या पूर्ण ज्ञानाची प्राप्ती केली आहे तोच वास्तविक पंडित आहे. भगवंतांच्या या सेवारूपी ज्ञानाच्या विकासाची तुलना अग्नीबरोबर करण्यात आली आहे. असा अग्नी एकदा प्रज्वलित झाला की तो सर्व कर्मफळे भस्मसात करतो. हरे कृष्ण. किती सुंदर तात्पर्य दिलंय बघा, अग्नीची उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच त्यामध्ये सगळं भस्म होतं. मग त्या प्रकारे जर ती भावना डेव्हलप केली आहे, ती प्रगत केली आहे, तर निश्चितच ती कर्मफळं सगळी त्याच्यातच भस्मसात केली जातात. आणि म्हणूनच हे जाणलं पाहिजे, दास मी भगवंतांच्या सेवकांचा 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 सेवक आहे हो. जे चैतन्य चरितामृतात सांगितलं. आणि म्हणूनच अशी भावना मनामध्ये या कृष्ण भावना भावित व्यक्तीची असते, जे आपल्या स्वरूप स्थितीच्या पूर्ण ज्ञानाने त्यांनी आपले कर्मफळ जाणून भस्म, कारण ते कुठल्याही फळाच्या अपेक्षेविना ते कर्म करत असतात आणि तेच कृष्ण भावना भावित कर्म असतं, म्हणून तेच अकर्म असतं. आणि म्हणूनच मग ते कर्मफळ कुठेच राहत नाही आणि ते कर्मबंधनातही ती व्यक्ती कुठल्याच प्रकारे अडकत नाही. त्यक्त्वा कर्मफलासंगम नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्याभिप्रवृत्तो अपि नैव किंचित
करोति सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपल्या कर्मफलावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा, जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी तो कोणतेही सकाम कर्म करीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पुढचं पण आपण वाचूया, दोन्ही साधारण हो संलग्न आहेत. हो माताजी. निराशीयत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन् आपनोति किल्बिषम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पाप कर्माने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, दोन्ही श्लोक म्हणजे हे सगळं कर्म आतापर्यंत, मग पुढेही काही श्लोक हे सगळं आपल्याला कर्माविषयी. मग जसं मी म्हंटल तुम्हाला की ज्ञानी पुरुषांनी, मग या ज्ञानातून आपल्याला हेच जाणायचंय काय कर्म आहे, काय विकर्म आहे आणि काय काय अकर्म आहे, काय आहे कृष्ण भावना भावित कर्म. तर हे सगळं जो ज्ञानी मनुष्य जाणतो तो कुठल्याही चांगल्या वाईट फळांची अपेक्षा करत नाही, कारण त्याच्या पलीकडे असतं. मग त्याला कुठल्याच त्या कर्मांचं बंधन वाटत नाही, त्याला बाइंडिंग वाटत नाही, त्याला कुठलंही ती गोष्ट ड्युटी म्हणून तो करत नाही, कारण त्याला त्याचं मन आणि इंद्रिय पूर्णपणे नियंत्रित असतात आणि त्याला माहिती असतं की हे कर्म तो कृष्ण भावने, तो कृष्णाला संतुष्ट करण्यासाठी करतो आहे, तो कृष्णासाठी हे करतो आहे. तेव्हा ते कर्म तो तशा प्रकारे करू शकतो. आणि आपण भगवंतांचेच अंश असल्या कारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करीत आहोत ती करण्यास आपण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहेत. किती सुंदर दिलेलं आहे बघा हे. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालचाल करत नाही, तर त्यांच्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न कारणीभूत असतो. कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी भगवंतांच्याच इच्छेनुसार कृती करीत असतो, कारण त्याला वैयक्तिकरित्या इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे कार्य करीत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुयोग्य ठेवण्यासाठी त्याला तेल घालावं लागतं आणि त्याची स्वच्छता करावी लागते, त्याप्रमाणे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरता कृष्ण भावनाभावित मनुष्य आपल्या कर्मांद्वारे स्वतःचा निर्वाह करतो. म्हणून तो कर्मफलांपासून मुक्तच राहतो. एखाद्या पशुप्रमाणेच त्याचा आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचा निष्ठुर मालक आपल्या ताब्यातील जनावराची कधी कधी हत्या करतो, पण तरीही ते जनावर प्रतिकार करीत नाही. तसेच त्या जनावराला कोणतेही वास्तविक स्वातंत्र्यही नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्णपणे संलग्न झालेल्या कृष्ण भावनाभावित मनुष्याकडे भौतिक गोष्टींवर मिथ्या दावा करण्यासाठी वेळ नसतो. प्राण रक्षणाकरिता आवश्यक पैसा प्राप्त करण्यासाठी त्याला वाम मार्गाचा अवलंब करावा लागत नाही. म्हणून या भौतिक पापांनी तो दूषित होत नाही. आपल्या सर्व कर्म बंधनातून तो मुक्तच असतो. किती सुंदर तात्पर्य दिलंय बघा, किती सुंदर उपमा दिलेली आहे की हे शरीरच ज्याची मालमत्ता आणि ज्यांची मालकी आहे, ज्याच्यावर ज्यांचा हक्क आहे, हे शरीरच या भगवंतांनी दिलेलं आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, आपल्याला त्याला वंगण घालून आपल्याला त्याचं व्यवस्थितपणे मेंटेनन्स करायचं आहे. आणि म्हणून आपल्या उपजीविकेकरता, आपल्या त्या शरीर निर्वाह करता, आपल्या त्या निर्वाह करता जेवढं आहे तेवढं मिळवून मग त्याचा निर्वाह करण्यासाठी ते कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी संलग्न, ते कुठेतरी स्ट्रॉंग राहावं, कुठेतरी ते योग्य कार्य पद्धतीमध्ये राहावं, अशा शरीराला अशा प्रकारे विचार केला जातो. आणि म्हणून त्या कृष्ण भावनेसाठी कर्म करण्यासाठी त्या शरीराला जपणं, हे जो ज्या पद्धतीने करतो तो त्या कर्माच्या बंधनात अडकत नाही. मग त्याला कुठल्याच वाममार्गाचा, कुठल्याच गोष्टींचा, कारण तिथे कुठेतरी मला हे मिळवायचंय ही ही भावनाच नसते हो. जे आहे ते मी कृष्ण भावनेमध्ये, ते मी कृतज्ञतेच्या भावने करणार आहे. ती कृतज्ञता मनामध्ये सतत असते हो. आणि ती मनात असणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मग अशी कृष्ण भावना भावित व्यक्ती ही सर्व कर्म बंधनापासून मुक्तच राहते.
यद्यच्छाला यद्यच्छालाभसन्तुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो आणि जो द्वंद्वापासून मुक्त आहे आणि मत्सर करीत नाही, तसेच जो यशापयश मध्येही स्थिर असतो, तो जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी त्यामुळे कधीच बद्ध होत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आपण पुढचा श्लोक पण घेऊया. सगळे हे साधारण सेम तात्पर्य आहे. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्नं प्रवीलीयते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म पूर्णपणे दिव्यत्व प्राप्त करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे दोन्ही श्लोक जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, स्थित धीर मुनीबद्दल आपण जे जाणलेलं आहे, की मग या सगळ्या हे वर्णन म्हणजे एका कृष्ण भावना भावित कर्म करणाऱ्या व्यक्तीचं वर्णन दिलेलं आहे, की तो कशा प्रकारे दिव्य ज्ञानामध्ये असतो. तो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो. तो द्वंद्वापासून मुक्त आहे, मत्सर करीत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा आपल्या शरीराचं पालन पोषण करण्यासाठी सुद्धा विशेष प्रयास करीत नाही. कारण त्याच्या गरजा थोड्या असतात हो. जे आपल्या शरीराला जेवढं हवंय, प्रभुपादांनी किती तास झोपले, काय खाल्लं, त्या वयामध्ये सुद्धा मनामध्ये कृष्ण भावना जोपासण्याची ती कुठेतरी जिद्द होती. प्रत्येकाच्या मनामध्ये ती कृष्ण भावना निर्माण करायची. त्यासाठी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करून मग फक्त आपल्या शरीराला आवश्यक, मग फक्त दही खायचे प्रभुपाद आणि काही ह्याच्यामध्ये वर्णन आहे त्याचं, की फक्त त्यांना आवश्यक तेवढं त्यांच्या पोटाला आवश्यक तेवढं खाऊन, फक्त जितकी झोप आवश्यक आहे तेवढी झोप घेऊन, तरी पण प्रभुपाद रात्री सुद्धा ज्यांचं आपण सात्विक माणसाची दिनचर्या बघतो, की सकाळी उठून मग ते संकीर्तन, मग सगळ्यांबरोबर पुन्हा सत्संग आणि त्या सगळ्या पूर्ण दिवसभर कशी कृष्ण भावनेमध्येच स्वतःला पूर्णपणे मग्न केलेलं असतं, अशी ती व्यक्ती असते. आणि मग अशांना कुठल्याही प्रकारच्या सुख-दुःख आणि या सगळ्याच्या पलीकडे गेलेले असतात. कुठल्याही प्रकारच्या द्वंद्वात ते अडकत नाही. ब्रह्मार्पणं ब्रह्म, ब्रह्मार्पणं ब्रह्महवी, ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं, ब्रह्मैव तेन गन्तव्यं, ब्रह्म कर्म समाधिना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कृष्ण भावनेमध्ये पूर्ण तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियेत पूर्णपणे निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियामध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे म्हणजे ब्रह्मरूप आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण तो मनुष्य जे कर्म करतो ते यज्ञ म्हणून करतो. आपला विहित कर्म हा यज्ञ म्हणून केला जातो. यज्ञ म्हणजे काय? त्याग. आणि म्हणून कृष्ण भावना भावित होऊन केलेली कर्मे शेवटी अशी आध्यात्मिक ध्येय प्राप्ती करून देतात, जे या श्लोकात सांगितलेलं आहे. कृष्ण भावना भावित अनेकविध कर्म आहेत. या सर्वांचं वर्णन श्लोकांमध्ये केलेलं आहे. पण आता केवळ कृष्ण भावनेच्या तत्वाचं इथे विवेचन केलंय, की भौतिक विकारांमध्ये गुंतलेला बद्ध जीव हा भौतिक परिस्थितीत कर्म करणार हे निश्चित असतं. म्हणून त्याने अशा परिस्थितीतून मुक्त होणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीतून मुक्त होऊ शकतो, तिलाच कृष्ण भावना म्हणतात. आणि म्हणूनच मग ते जेव्हा कर्म त्या कृष्ण भावनेमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा ती कृष्ण भावना जोपासली जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परम सत्याप्रित्यर्थ केला जातो, तेव्हा त्या पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परम तत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होते, तेव्हा ते समाधिस्थ आहे असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये जे काही केले जाते त्याला यज्ञ असे म्हणतात. बघा, यज्ञ म्हणजे अकर्म. कर्म केलं जातंय, पण कर्म त्यागामध्ये केलं जातंय. त्या कृष्ण भावनेमध्ये कृष्णाला अर्पण करण्यासाठी मला नकोय ते काही. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवी
हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणार फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. कृष्ण भावनेची हीच पद्धत आहे. तो जो अर्पण करणारा, हवी अर्पण करणारा, जी व्यक्ती आहे अकर्म करणारी, ती हवी, जी हवी अर्पण केली जाते, जे आपण आहुती देतो, ज्या यज्ञामध्ये किंवा आपण सामुग्री आणतो, त्याच्यामध्ये जी हवी देते, मग प्रत्यक्ष यज्ञ, हवन आणि त्या यज्ञाचा अधिष्ठाता म्हणजे अधियज्ञ ज्याला म्हटलंय, ज्या 13व्या अध्यायात ज्याचा 8व्या अध्यायात त्याचा उल्लेख आहे, अधियज्ञ म्हणजे सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता जो अधियज्ञ आहे. आणि अंती प्राप्त होणारं फळ सगळं परब्रह्मामध्ये एकत्रित होते. हीच कृष्ण भावना होय. की कशा प्रकारे ते कर्म त्या भावनेने केलं जातं. मला काहीच नकोय. मी जे करतोय ते कृष्ण भावनेत करतोय. जे करतोय ते कृष्णाच्या संतुष्टीसाठी करतोय. हीच कृष्ण भावना आहे. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. काही काही योगीजन देवदेवतांना विविध प्रकारचे यज्ञ अर्पण करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्म रूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आपण त्याचं तात्पर्य मी पुढचा श्लोकही घेते. श्रोत्रादीनि इंद्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्यति. हरे कृष्ण माताजी. हे पण हो वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. यापैकी काही जण म्हणजे विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयम रूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर म्हणजे नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रिय अग्नीमध्ये आहुती देतात. आता ते हरे तात्पर्य कृष्ण. पण वाचतो. नाही तात्पर्य नको, थांबूया. चालेल. आधीच्या श्लोकाचं पण निरूपण करते. तर इथे या दोन्ही श्लोकांमध्ये दिलेलं आहे आणि कशा प्रकारे मग काही योगीजन देवदेवतांना विविध प्रकारचे यज्ञ अर्पण करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात, तर काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. मग इथे पुन्हा आपण करतोय की जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, मग जे जे स्वतःच्या त्या फळांचा उपभोगासाठी काही गोष्टी, जसं आपण आधीच्या मला वाटतं 11व्या का 12व्या श्लोकामध्ये आपण बघितलं की देवदेवतांना पूजेसाठी, कारण मग देवदेवता हे भगवंतांचे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत, परंतु तो यज्ञ हा विष्णूंना अर्पण केला जातो. आणि म्हणून इथे दिलंय, पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन कर्म करण्यामध्ये संलग्न झालेल्या मनुष्याला परमयोगी म्हणतात. पण इतर असे अनेक लोक आहेत जे या प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात. इतरही अनेक लोक आहेत जे परब्रह्म किंवा भगवंतांच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ यज्ञ करतात. म्हणून विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत. मग हे यज्ञाचे इथे प्रकार दिलेत. मग जो सकाम कर्मामध्ये आहे, जसं आपण सत्व, रज आणि तमोगुणामध्ये पण यज्ञ, दान आणि तप याची पद्धती बघणार आहोत, की सात्विक मनुष्य कसा यज्ञ करतोय, राजसिक कसा करतोय, तामसिक कसा करतोय. तसंच इथे यज्ञाचे प्रकार दिलेत, त्यानुसार सुद्धा ते यज्ञांची विभागणी केली जाते. आणि म्हणून कृष्ण भावना भावित जी व्यक्ती आहे ती मात्र तो यज्ञ भगवंतांसाठीच करते. ती यज्ञ विष्णूंनाच अर्पण केला जातोय तो. परंतु जे सकाम कर्मांद्वारे आहे, सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, ते कुठेतरी स्वतःच्या इच्छा तृप्तीसाठी त्या गोष्टी देवी देवतांकडून अर्पण करायला बघतात आणि म्हणून मग देवी देवता त्यांना त्या इच्छा भगवंतांमार्फतच त्या पूर्ण केल्या जातात. परंतु त्यांना त्या सकाम कर्मामध्ये अडकलेल्या व्यक्तींना ते इमिजिएट फळं हवं असतात. आणि म्हणूनच मग ते त्या प्रकारे देवी देवतांची पूजा करतात. आणि मग काही जे परब्रह्म रूपी ज्यांना परब्रह्म किंवा भगवंतांच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ, की जे भगवंतांच्या निर्विशेष अशा रूपाला जाणतात आणि त्या प्रकारे स्वतःची आहुती देतात, पण कुठेतरी फक्त भौतिक गोष्टींचा त्याग केला जातो. म्हणजे सकाम कर्मामध्ये अडकलेली व्यक्ती काय करतात, यज्ञाची आहुती ऍक्च्युली ते यज्ञ सकाम कर्मात करून करतात. जे निर्विशेष याच्यामध्ये आहेत ते त्या भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, जे दिलेलं आहे बघा. सर्व निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचं साधारणपणे 2 प्राथमिक विभाग करता येतात. भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ.
आणि म्हणूनच इथे कुठेतरी भौतिक गोष्टींचा यज्ञ, की जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, ते भौतिक वस्तूंचा यज्ञ करतायत आणि दिव्य ज्ञानप्राप्तीसाठी केलेला यज्ञ हा कृष्ण भावना भावित, की तो त्यागाचा यज्ञ आहे. व ती त्याग भावना जोपासली जाते. कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात आणि तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले इंद्र, सूर्यदेव इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा त्याग करतात. आणि म्हणूनच मग कशाप्रकारे हा फरक दिलाय बघा. सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ कशाप्रकारे केला जातो आणि आपल्याकडील भौतिक, की भगवंतांच्या सृष्टीत संतुष्टीसाठी. मग जी कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी तो यज्ञ करतीये. पण सकाम कर्मामध्ये अडकलेले लोक मात्र तो भौतिक वस्तूंचाच यज्ञ पण देवी देवतांना अर्पण केला जातो. अशा प्रकारे ही देवी देवतांची उपासना ही करताना कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलं जातं आणि म्हणूनच हा श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वत्र की अर्जुनासारखा कृष्ण भावना भावित भक्त हा श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतो. याप्रमाणे भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे अस्तित्व म्हणजे सर्वस्व श्रीकृष्णा प्रित्यर्थ यज्ञार्पित करतो, म्हणून तो सर्वोत्तम योगी होय. परंतु असं केल्याने तो आपले स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व गमावत नाही. खूप मोठा आणि खूप सुंदर प्रकारे प्रभुपादांनी इथे तात्पर्य सांगितलेलं आहे, की तिथे ती व्यक्ती स्वतःचं अस्तित्व कुठेच गमावत नाही. हा फरक आहेच, की आपण परमात्म्याचे अंश आहोत. पण ती कृष्ण भावना भवित व्यक्ती कशाप्रकारे करतीये यज्ञ त्याग भावनेतून करतीये आणि म्हणूनच जे काही आहे ते कृष्णांना अर्पण करायचंय. भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्याचं स्वतःचं अस्तित्व म्हणजे सर्वस्व, की सर्वस्व जरी श्रीकृष्णाला अर्पण केलं तरी तो कुठल्याही प्रकारे एकरूप. मग ही जी समाधीस्थ अवस्था किंवा जे आपण म्हणतो ना, की जे वेगळ्या विचारांनी आणि जे तर्कवादी आहेत, जे काही स्वतःच्या ज्ञानाने या गोष्टी आणि ज्यांना इच्छा असते, की जे सांगतायत, की आपण भगवंतांमध्ये एक होऊन जातो. मग हे एकपणाचं जे एकरूप होण्याचं आहे, तिथे भगवंत इथे सांगतायत, की आत्मा हा परमात्म्यापासून वेगळा आहे. त्याचं अस्तित्व हे वेगळंच राहतं. परंतु ती भावना जोपासली जाते आणि ती भावना कृष्ण भावना, की जे काही कर्म करतोय, ते कर्मरूप भगवंताला अर्पण केलं जातं. त्या कर्माने अर्पण केलं जातं आणि म्हणून जे काही माझ्याकडे आहे, ते भगवंतांच्याच कृपेने आहे. ते भगवंतांमुळेच आहे. ही भावना म्हणजेच यज्ञ होय आणि ती त्याची आहुती देणं म्हणजेच तो त्याप्रमाणे कृष्ण भावना भावित केलेला यज्ञ होय. आणि जो हे जाणतोय तो सर्वोत्तम योगी होय. आणि अशा प्रकारे मग एखादा गृहस्थ सुद्धा, की एखादा म्हणून भगवंतांनी सांगितलंय, की चारीही म्हणजे जेव्हा चतुर्वर्णांची निर्मिती केलेली आहे, गुणकर्माने विभागणी केलेली आहे, तेव्हा एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक शूद्र आणि एक वैश्य हे चारीही भगवंतांची प्राप्ती करू शकतात. स्वतःच्या कर्माने. मग तो ब्राह्मण असला तर तो आहुती यज्ञ देतो आणि तिथे काही सामुग्री असते त्याप्रमाणे तो स्वतःच्या ज्ञानाने त्या गोष्टी करतो. त्याप्रमाणे एक क्षत्रिय सुद्धा जी काही आहुती देईल तो त्याच्या कर्माने देऊ शकतो. एखादा क्षुद्र सुद्धा ते करू शकतो, एखादा वैश्य सुद्धा ते करू शकतो. त्याचनुसार जेव्हा आपण म्हणतो ब्रह्मचार्याश्रम, त्यानंतर गृहस्थाश्रम, त्यानंतर वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम म्हणून वर्णाश्रम. वर्ण म्हणजे काय? गुणकर्मानुसार. हे ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य आहेत. आणि त्यांचे आश्रम कुठले आहेत? तर हे आश्रम आहेत. आणि या आश्रमामध्ये एखादी ब्रह्मचारीही आहुती देऊ शकतो. ब्रह्मचारीही भगवंतांना यज्ञ देतो कृष्ण भावनेने. एखादा गृहस्थ पण देऊ शकतो. तर गृहस्थ कशाने देऊ शकतो? गृहस्थ कृष्ण भावना जोपासून इंद्रिय उपभोगांची आहुती देऊ शकतो. आणि मग त्याच्यासाठी श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, विष्णू स्मरणम, मग त्याच्या या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. या सगळ्या भक्तीच्या सेवांमध्ये स्वतःला समर्पित करून मग अशा प्रकारे तो भक्त वैष्णव बनून मग याप्रमाणे तो निश्चितच कृष्ण भावनेमध्ये स्वतःला समर्पित करू शकतो.
कारण गृहस्थ आपल्या इंद्रिय तृप्ती करण्याच्या प्रवृत्तीची आहुती देत असतो. म्हणून गृहस्थाश्रमातील व्यक्ती सुद्धा कृष्ण भावना भावित भक्त वैष्णव बनू शकते. कारण त्या इंद्रिय विषयांना, त्या उपभोगांचं, मला उपभोगायचे, मला हेही हवंय तेही हवंय, या सगळ्या गोष्टींचा उपभोग घ्यायचा असतो. सर्वाणींद्रिय कर्माणि प्राण कर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नौ जुह्यति ज्ञानदीपते ज्ञानदीपिते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इतर व्यक्ती ज्या मन आणि इंद्रियाच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असतात, त्या इंद्रिये आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर दिलेलं आहे हे. माझ्या मनाला आपण म्हणतो, माताजी वाचाल तात्पर्य, खूप सुंदर तात्पर्य आहे. हरे कृष्ण. वाल्मिक प्रभूजी वाचणार. हरे कृष्ण. मला वाटतं माताजींचा काहीतरी नेट इश्यू आहे. हरे कृष्ण वाल्मिक प्रभूजी. हरे कृष्ण. कोणाला वाचायची इच्छा आहे? माझा आवाज येतो आहे? हरे कृष्ण. माझा आवाज पोहोचतोय का सगळ्यांपर्यंत? हो, पोचतोय. वाचणार प्रभूजी? हो, वाचतो. हा. तात्पर्य या ठिकाणी पतंजली प्रणीत योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये आत्म्याला प्रत्येगात्मा किंवा परागात्मा म्हणून संबोधण्यात आले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रिय उपभोगामध्ये आसक्त आहे तोपर्यंत त्याला परागात्मा म्हणतात. परागात्मा म्हणतात. पण जेव्हा आत्मा अशा इंद्रिय उपभोगापासून अनासक्त होतो, इंद्रिय उपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्येगात्मा म्हटले जाते. शरीरामध्ये आत्मा हा 10 प्रकारच्या वायूमध्ये वावरत असतो आणि याचा प्रत्यय श्वसन क्रियेद्वारा येतो. पतंजली योगसूत्र मनुष्याला शरीरातील प्राणांच्या क्रियाचे नियमन कसे करावे याबद्दल सांगते, जेणेकरून शरीरातील सर्व प्रकारच्या प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्येगात्मा हेच अंतिम ध्येय आहे आणि प्रत्येगात्मा भौतिक क्रियांमधून निवृत्त केलेला असतो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ, कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका श्वास घेण्यासाठी, जिव्हा चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे सर्व इंद्रिये आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूंच्या क्रिया म्हणतात. अपान वायू अधोगामी आहे. ध्यान वायू आकुंचन प्रसरणाचे कार्य करतो. समान वायू समतोलपणा राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. खूप विस्तृत स्वरूपात हे दिलेलं आहे, जे जाण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. तर हे जाण्याचा प्रयत्न करताना आपण थोडंसं त्यांनी पतंजली सूत्र आणि या गोष्टींचा इथे उल्लेख केलेला आहे. मग पराग आत्मा आणि प्रत्येगात्मा, की जिथे इंद्रिय विषयांपासून मुक्त झालेला आत्मा जो आहे तो प्रत्येगात्मा आहे. आणि मग जिथे इंद्रियांपासून, जी ज्ञानेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रियांचा इथे उल्लेख दिलेला आहे, आणि जिथे मग आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण म्हणतो ना, समान, उदान, आपान, व्यान या सगळ्याचा आपण उल्लेख करतो. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
आणि अशा प्रकारे या सगळ्या कशाच्या क्रिया आहेत, तर या सगळ्या प्राणवायूच्या. मग कशा प्रकारे अनुलोम विलोम केला जातो, जो प्राणायामाची एक पद्धती आहे ज्याच्यामध्ये प्राणाचा आयाम केला जातो. या सगळ्या क्रियांचा आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी उपयोग केला जातो. मग या इंद्रियांचं नियंत्रण करून आणि या सर्व ज्या काही प्राणायामाच्या क्रिया आहेत, या सगळ्या क्रियांचा वापर करून या प्रकारे त्या आत्म्याचा, म्हणजे जसं आपण आता 6व्या अध्यायात जाणणार आहोत, की जे अष्टांग योगाच्या ज्या क्रिया आहेत त्याचा लास्ट टप्पा हा समाधी आहे. ती समाधीस्थ अवस्था म्हणजेच परमात्म्याशी संबंध जोडला जातो. आणि अशाच प्रकारे तोच संबंध म्हणजे आत्मसाक्षात्कार. तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. हा आत्मा भगवंतांचाच, त्या परमात्म्याचा अंश आहे. त्या परमात्म्याला जाणणं हाच आत्मसाक्षात्कार आहे. आणि म्हणून या सर्वांचा जेव्हा जेव्हा आपल्या प्राणावर कुठेतरी नियंत्रण होईल, आपला कुठेतरी स्वतःच्या प्राणावरती आणि आपल्या सगळ्या या क्रियांवरती नियंत्रण, आपल्या इंद्रियावरती नियंत्रण, या सगळ्याचा उपयोग करून मग तो प्रत्यगात्मा साधला जातो आणि त्या प्रकारे तो इंद्रिय विषयोपभोगापासून मुक्त असतो. आपण 30वा घेऊया मला वाटतं श्लोक आणि मग थांबूया. आहेत अजून 2 श्लोक. द्रव्य यज्ञास्तपो यज्ञा योग यज्ञास्तथा परे स्वाध्याय यज्ञाश्च स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतरः संशितव्रतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. काही जण कठोर व्रत धारण करून, काही जण आपल्याकडे द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टयोग पद्धतीचे आचरण करून किंवा काही दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण पुढचा पण श्लोक घेऊया. अपाने जुह्यति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापान गतिरुद्ध्वा प्राणायाम परायणः अपरे नियताहारः प्राणान् प्राणेषु जुह्यति. हे 3 ओळीचा श्लोक आहे. मला वाटतं 30वा श्लोक हा 1 ओळीचा श्लोक आहे. तोही आपण घेऊया. नाही, 2 ओळी आहेत. सर्वेप्येते यज्ञविदो यज्ञक्षपीत कल्मषः यज्ञशिष्ठामृतभजो यान्ति ब्रह्म सनातनम. ठीक आहे, आपण यज्ञाविषयी सगळी ही संकल्पना आहे. तर वाचा माताजी. हरे कृष्ण. हे तुम्ही वाचलत ना माताजी? हो माताजी, हे वाचा. येस, 29वा वाचा. हो. हरे कृष्ण. या व्यतिरिक्त इतर लोक आहेत जे समाधीस्थ राहण्याकरिता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. ते प्राणवायूची आपण वायूमध्ये आणि आपण वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूमध्ये यज्ञ करून अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि याप्रमाणे हेही वाचायचं. हो आता. हरे कृष्ण. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञ करते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे ते सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या आधीच्या श्लोकांमध्ये ज्या यज्ञाची मग कशा प्रकारे आणि कुठल्या प्रकारचे लोक, तर हे जे आपण म्हणतो श्रेष्ठ आणि जे ज्यांनी त्या आत्मसाक्षात्काराच्या प्राप्तीसाठी स्वतःला मार्गस्थ केलेलं आहे, ह्या निरनिराळ्या यज्ञांच्या द्वारे विविध प्रकारच्या यज्ञांच्या पूर्वोक्त वर्णनावरून, म्हणजे आपण आधीच्या श्लोकांमध्ये बघितलं द्रव्य यज्ञ, वेदाध्ययन किंवा ज्ञान यज्ञ आणि योग यज्ञ, कळून येतं की इंद्रिय संयम करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. इंद्रिय तृप्तीमुळेच मनुष्य भौतिक अस्तित्वात गुंतून राहतो. म्हणून जोपर्यंत तो इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावर स्थित होत नाही, तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. हा स्तर म्हणजेच सनातन किंवा ब्रह्म स्तर होय. वर सांगण्यात आलेले सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य जीवनात ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकेच नव्हे तर तो अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचं सानिध्य प्राप्त करून तो शाश्वत भगवत धामात प्रवेश करतो.
बघा या सगळ्या यज्ञांमुळे, म्हणून मग पण ह्या सगळ्या पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की त्या किती शक्य आहेत. आणि म्हणून या सगळ्या की ज्या प्राण, आपान, उदान, समान, आपण हे जे सगळे क्रिया बघितल्या, या सगळ्या क्रियांना नियंत्रित करणं म्हणजे कुठेतरी त्या प्राणावरती नियंत्रण मिळवणं, ती समाधिस्थ अवस्था. मग ज्या आपण यम, नियम, आसन, प्रत्याहार, प्राणायाम, धारणा, ध्यान आणि शेवटची समाधी, असे आपण अष्टांग योग जेव्हा बघणार आहोत 6व्या अध्यायात, तेव्हा आपण हेच नियम अजून सखोलपणे जाणणार आहोत. आणि म्हणून या सगळ्यांनी काय जाणायचंय, काय साधायचंय, तर ती व्यक्ती श्रीकृष्णांचं सान्निध्य किंवा त्या ब्रह्मस्तराप्रत उन्नत होते. आणि म्हणूनच त्या ब्रह्मज्योतीमध्ये, त्या ब्रह्मस्तराप्रत, त्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान, मग अशा मनुष्यांना ज्यांनी त्या स्तरापर्यंत स्वतःची उन्नती केलेली आहे, त्यांना जसं आपण 8व्या अध्यायातही बघणार आहोत की मृत्यू समयी भगवंतांचं केलेलं, मग जर आयुष्यभर भगवंतांचं स्मरण केलं तर भगवंत निश्चितच ही काळजी घेतात की मृत्यू समयी सुद्धा तुम्हाला भगवंतांचं विस्मरण होऊ शकत नाही. ही काळजी भगवंत घेतात. आणि म्हणूनच मग ती अशा व्यक्ती ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊ शकतात किंवा श्रीकृष्णांचे सान्निध्य की भगवंतांच्या गोलोक वृंदावनामध्ये, गोलोक धामामध्ये त्यांना प्रवेश मिळतो. तर मग मला वाटतं इथे आपण थांबावं. 30 श्लोक झालेले आहेत. पुढचे मला वाटतं एक 10 श्लोक आहेत जे आपण घेऊया परत, कारण 6:30 व्हायला आले. मी अजून एक्सटेंड नाही करत. तर आपण इथे 30व्या श्लोकापर्यंत थांबूया. पुढच्या ह्याच्यात आपला पूर्ण होईल हा श्लोक, कारण मला कुठेही घाई नाही करायची, कारण इतके सुंदर तात्पर्य आहेत आणि त्याचं इतकं सुंदर निरूपण करता येतं. म्हणून मी कुठेतरी स्वतःला रिस्ट्रिक्ट करण्याचा प्रयत्न करते, पण प्रभुपादांची भाषाच इतकी ग्रेट आहे आणि ग्रेट आहेत प्रभुपाद, की म्हणूनच प्रभुपादांनी सांगितलंय की मी कुठेही गेलेलो नाही, मी माझ्या पुस्तकांमधून आहे, की प्रभुपादांना वाचा. प्रभुपादांची इतरही पुस्तकं आणि ते वाचा आणि जाणून घ्या. इतक्या सुंदर आणि सुलभ प्रकारामध्ये प्रभुपादांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपण थांबूया आज. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. आणि कुठलेही प्रश्न असतील तर नक्की विचारा.